नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे आपल्या बेसिक ऑफ शेअर मार्केट ऑनलाईन कोर्सचे स्टुडंट श्री ऋषिकेश बंगे सर. तर आपण त्यांना विचारूयात की त्यांना आपला ऑनलाईन शेअर मार्केटचा कोर्स कसा वाटला, त्याबद्दल त्यांचा फीडबॅक घेऊयात. तर ऋषिकेश सर, तुम्हाला आपला बेसिक ऑफ शेअर मार्केटचा ऑनलाईन कोर्स कसा वाटला, त्याबद्दल आपल्या स्टुडंटला शेअर करावा. तर खूप छान वाटला. तुम्ही भरपूर सहकार्य केलं आम्हाला. माझं साधं डेमिट अकाउंट सुद्धा नव्हतं, तुम्ही ते काढून देण्यापासून सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचे पहिल्यांदा मनपूर्वक आभार. ठीक आहे, तुम्ही जेव्हा आले आपल्या क्लासला तुम्हाला काहीच आयडिया नव्हती शेअर मार्केटबद्दल, तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या, फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल. मला शेअर मार्केटचं की सुद्धा माहीत नव्हतं सर. त्यापासून तुम्ही शिकवायला स्टार्ट केलं. म्हणजे आता मी फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल अनालिसिस, कॅन्डल व्यवस्थितपणे वाचू शकतो, त्याचा अनालिसिस करू शकतो. आता स्वतः मी रोज 50 रुपये 100 रुपयापर्यंत प्रॉफिट करतोय. आपलं कोर्स अजून 2च दिवस झालेले आहेत. मला मित्रांनो, मला एक गोष्ट सांगायची ते इच्छा होतं की ऋषिकेश सरांचं वय आहे फक्त 19 वर्ष. त्यांनी आताच 19 वर्षात पदार्पण केलं आणि त्यांनी शेअर मार्केट शिकण्याची त्यांची इच्छा होती. ते आपल्याकडे आले, त्यांनी शेअर मार्केट शिकलं, फंडामेंटल, टेक्निकल, IPO काय असतं, इक्विटी मार्केट, फ्युचर मार्केट, ऑप्शन मार्केट, अशा बऱ्याच गोष्टी ते शिकले. 30 दिवसात त्यांच्या बऱ्यापैकी गोष्टी त्या सगळ्या क्लिअर झाल्या आणि ते आता डायरेक्ट इंट्राडेमध्ये ट्रेडिंग करायला लागलेले आहे. तर आपण त्यांना विचारू की सर, एक्झॅक्ट तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी शिकायला भेटल्या, म्हणजे टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिसमध्ये तुमचा थोडा फीडबॅक शेअर करा आपल्या नवीन स्टुडंटसाठी. सर, तुम्ही बेसिक पासून शिकवलं की शेअर कसा घ्यायचा, कसा विकायचा, टॉप लॉस कसा लावायचा, आपला टॉप लॉस हिट झाल्यानंतर कसं आपण इमोशन थांबवायच्या, ओव्हर ट्रेडिंग करायचं नाही, हे सर्व तुम्ही आम्हाला मस्तपणे शिकवलं. खूप खूप धन्यवाद ऋषिकेश सर, तुम्ही तुमचा खूप महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा फीडबॅक तुम्ही आपल्या स्टुडंटसोबत शेअर केला, त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.